डोंगर गेल्या मुनीस मेळाय कामा आमचे गोंयकार भुरगे सगळे पुर्तुगेज पासपोर्ट कोण लंडनच्या भरशात आई लंडनच्या भरशात आई अरे माय पाहिजे बिझनेस कोण सांभाळलो आम्ही बाहेर बसून त्यांचे बिझनेस सांभाळाय आणि होईले घाटी आमचे गोंयाने आमचे बिझनेस ते सांभाळाय आणि होईले आम्ही गांडिया गांडी म्हणाय अरे गांडी नसताना गोया काम जाताय एक पासून काम जाताना गोयंकाकडे जसे माबायला निघले माबाई ये माबायला तू आजचे ससरा पिच करून आधी आमचे लँडलाईन फोन आणलो तोच बरं आपलो एकलो उलटालो आणि सगळी ते तोंडाचं येतात आणि सगळी मला बोलत आहे इकडे चुडा हो माका मिलून बोले दिस मोबाईलाचे नॅशनल मोठे बसे मिनिस्टरचे 40 होता 15 40 ना दे आणि एकलो मामाय हम गेलो कारवारचो दिस एकलो 40 पाव खाता तुझे हुन करबोता तुझे बुलीत करता का लोक सांगता म्हणजे किती करबोते कोण सांग ना की त्या अजून पासून मोठं रसल नाही अजून काय हवं ना अजून काय नाही ना होय तिथल्याचे ना माहिती आईस ना सगळे पडा या मोबाईलाची किती लेखी जाता किती लेखी जाईना किती लेखी जातो आणि किती लेखी जाता तू टेन्शन घे ना का सच का नाही निघायचं हे समजाव छोकरी ससरा वाटला मामाला मोबाईल अगं तू किती मोठं बाते माग शिकवायला का तू किती मोठं बाते माग शिकवायला का हा सांगले ना तू काय सांगलं मग पीठ करा मी सांगलो तुम्ही नका काय पीठ हो मायले किती हो मायले आणि बाय सका तू पीठ काढून वाटलो देखला बसून ते उतो करा सका मायले मार्सेल नाकवा रेड का मार्सेल नाकवा रेड का ओ मार्सेल कोण हा तुझे पाय अगं तू काय करते किती काय आये उतो काय समजे सका मायले अगं उतो काय सका आता सातो काय म्हणून काय बांगलो हो किती मोठे मार्सेल लाग गो हे मला इन मोठे कोण मुझ भाई किसको मार कुमारी अगं ती मुझे कुमारी नु मुझे सक्रामेता बाय हां बाबू तू इथं भितो किती होता मोबाईलला चॅटिंग होता ना ती मोबाईलला चॅटिंग करतो मागेशी पहिले पीठ मोडूशी मिनिस्टरगे चढलो तू मिनिस्टरगे चढलो म्हणाले ते मार्सेलिन पदरागे चढतो आम दोघांनी कोण पॉम
लोका पण बोले लोकांना पण बोलू ना लोक म्हणतात तुझ्या हुंड्या होई जल्ल्या वास मारतात ये जल्ल्या वास मारतो हुंड्या कोण सांगितलं तुला हो कस्टमर नाही की आज पण धांदळ केली ती आपली भरग्याने म्हणजे का सारे किलो हा होई तुझ्या हुंडी हाती धरून त्याने पण कसली गाडी मारल्या राणा तुझ्या माईचे गाडी मारल्या पायचे गाडी मारल्या मुगे माईचे पायचे गाडी अरे केलो अरे रोडवर हितून गाल म्हणला आणि होईला तो म्हणता गिरो पाडे मुकल्यान गाल फाटल्यान गाल काय ते कसली गाडी मारल्या खबर असला मुई माईचे आणि पायचे गाडी मारली आणि मुगे मुगे हितून गाल गिरो पाडे फाटल्यान गाल फुटल्यान गाल आणि तू खबर आम किती पडतो ही चंकी दादा वास किती आज वास मार आज असेल मध्ये काय किती नाव आहे किती सोड तू गेले ना तू गेले नो आम्ही दोघे दांडे येतात आणि एक दांडू लागल्यावर दिसतात आम्ही दोघे दांडे नो एक मध्ये दांडू लागल्यावर दिसतात दांडू म्हणते दांडू तुला सोड दांडू जाऊ ना मला रांडू जाऊ हे कोण बोलते मग सांग मुझे मुझे इतुना कितना रुपये माहिती गाडी मध्ये तोडपा हा ते नाव नळगना कोणा पुढे हळकत हा ते काम टाको ए मुझे ले साके फिक्स गिरा वागरा कारवा सुणे ओगरा कारवा मांगू तो नाव सांगते हो मुंगेरो उंडी हा येतो आलो आज पत्ते केस ओढ जातो ते मारे अरे आम सांगते तू आय कारवा सुण्या एगे माय आणि पायलू मुंगे उंडी होताय आणि आसून पासून होताय आणि आताय गाडमध्ये तू आय आम सांगते तू आय कारवा सुण्या होते म्हणून एकच असतं ना आम्ही बिचारी की होता नागलो गुटुंबी जातोय होते की ना बेटो तू गुटुंबी मार्गाचे या तू गुटुंबी मार्गाचे अरे तू ये उडी खाऊ पाहिजे अरे तू ये उडी मुझे दुखला है ना मुझे तुझे दुखला नाही नाही कस्तान ना दुखला है अरे कस्तान लगे दुखला तुझे खाता है ये का खाता है प्लास्टिक खाता है नहीं गावते की मुझे इंग्लिश दुखला की पैसा दे मोसो कुलियाला ने गाव के ये काय अरे ते काय ने हातला मोसन चे अरे नो कुली मोसन चे उत्तर तुझी माहिती फोटाचे कुली मोसन चे अरे तुझे उडी खाऊ पाहिजे तुझे उडी हा मुझे बाजार में मरे भैया कासारी कोण आई पता होते कासा अरे तुझे गाला उडी छोड़ देने पर सोन्या वकत मारू सोन्या वास सकते पर तुझे उडी आको बाबा मुझे गाना जोड़ना है जोड़ पिता सका में आता है आप कितु में आता है अरे ये क्या कहते मुझे हाउ पाजे ये क्या कहते वो 20 बंदी कमरा कैसे आता था ऐसा आणि कोणी येलो ये क्या कहते गाडी कोणी दिला मेरे साहब हम किती बोलना तो आधी एक ही बार मुझे हम किती बोलू के तू सामान ए सामान तू आप की मेसे किती समज होता तू ना सांगू शकता ना भाई वो तुझे लोंडी दूंगा खातूंगा पाइके गाड़ी चला दो अपने वो मत वो शहरा तू रामा तू कोलो होय माती मुडाको मुंगेरे तुम्ही माका मुंगे माहिती आणि पायची होईला गाडी इस्लो साडीनो ओली आहे तो इचूर कार वाले स्ट्रॉंग आहे तो वाले स्ट्रॉंग अरे तुझे ओली हानो मुझे बाजार मेला पोरे बाजार में मुझे सदा मुझे क्या निताले आन मुझे क्या कोण नितालो ना कोण निताला तू मला दे मैं सेना पकड़ा बचा मैं कौन है चलो बाजार तू मागितले मला जोड दे मला जोड ओय तू मागितले सांगितले तू तुझे माहिती आणि बाईचे गाडी आई मागे बोली आहे की मला इचून काढ मला इचून काढ मला ओय तू मुंगे ओय मुंडी वर ओय जितून मुकल्या काढ फाटल्या काढ जिरो काढ आणि इतवान कितू ओय पुढे इतवान कितू आता ओय मुळा सांग पड्या इतवान कितू म्हणून ओय कोण सांगता साहेब तुम्ही सांगता तरी माका सांग किती बोललो